बैटिंग कितने बॉलिंग कितने का कृपया स्टार 11 चा एक खेळाडू इथे पाठवावा खेळाडूंची नोंद करण्यासाठी भेटला भेटला एक भेटला आहे खेळाडूंची नोंद सांगण्यासाठी एक भेटला आहे पुरेसा आहे तो गोलंदाजीला येतो तो सावन बघूया काय गोलंदाजीतून कामगिरी करतो तो आपल्या संघासाठी स्टार 11 साठी स्टार म्हणजे तारा जो चमकतो आकाशात रात्रीचा पण आता तो उजेड आहे बघूया उजेडात सुद्धा चमकून दाखवतोय का त्याची चमक किती चमकते ते बघण्यासारखी असेल सावन याची अतिशय उत्कृष्ट असा पहिला चेंडू टाकलाय तो सावन याने बघूया दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज स्ट्राईक वर आहे तो दिनेश आणि चेंडू हवेत आणि चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक आणि जेल सुट्टो इथे आणि दोन धावा मिळतात इथे अतिशय खराब असं क्षेत्ररक्षण जिथे झेल होणं खूप गरजेचं होतं जो पहिलाच ओपनर फलंदाज ओपनर बॅट्समॅन चा आउट झाला असता जिथे संधी मिळाली असती स्टार 11 संघाला एक पुढे वाटचाल करण्यासाठी आघाडी करण्यासाठी ती संधी गमावत होते स्टार 11चे खेळाडू बघूया पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज सावन आणि स्ट्राईक वर आहे तो दिनेश अवांतर चेंडू धावसंख्या एका धावाची भर होऊन धावसंख्या होते ती 3 2 चेंडू 3 धावा स्ट्राईकला येतो दिनेश बघूया काय करून दाखवतो आपल्या संघासाठी आणि चेंडू भिरकावण्याच्या नादात आणि रनआउट होता होता वाचला रनआउटचा चान्स होता इथे आणि तो सुद्धा गमावला पहिला झेल गमावला एक झेल सुटलाय आणि आता सुद्धा रनआउट एक सुटलाय अतिशय जीवदान मिळालंय दिनेशाला त्या जीवदानचा तो काय त्या संधीचा काय उपयोग करतोय ते बघण्यासारखं राहील स्ट्राईक वर आला तो मंगेश सावन त्याच्या स्टार 11 संघासाठी हळूहळू तो तारा चमकतोय आणि केवळ तीन चेंडूंमध्ये 4 धावा दिल्यात आणि आत्ताचा सुद्धा निर्धाव चेंडू पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज सावन स्ट्राईक वर आहे तो मंगेश पुढे स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न परंतु चेंडू बीट होतोय आणि 5 चेंडू 4 धावा अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी करताना सावन आहे झुमके और वाट लगा डाली आहे कोकण वॉइस की आणि चेंडू भिरकावलाय समोर आणि चेंडू 4 धावांसाठी झणझणीत सणसणीत चौकार पहिल्या पॉवर प्लेच्या षटकानंतर धावसंख्या होते ती बिनबाद 8 अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी केली ती सावन याने केवळ 8 धावा दिल्या त्या ते आपल्या संघासाठी दुसरं षटक आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतो तो मनोज आपल्या संघासाठी नेतृत्व करतोय तो मनोज स्ट्राईक वर आहे तो दिनेश बघू दिनेश काय करतोय पॉवर प्ले संपलाय आणि चेंडू हा भिरकवण्याचा प्रयत्न चेंडू यष्टी रक्षकातून सुटतोय आणि चेंडू 4 धावांसाठी मागे चौकार
म्हणजे चेंडू मिस झाला होता पण यष्टी रक्षकातून कडून चुकी झाली आणि त्यामुळे आज चौकार मिळालाय. परंतु रन ते रन असतात, धावा कशाही आला तरी त्या संघासाठी खूप उपयोगाचे असतात. आणि आज फुलटॉस चेंडू त्याचा फायदा घेऊ नाही शकत आणि दोन धावा कुठल्या आहेत, तिसरा धाव मिळू शकेल का? नाही, फुलटॉस चेंडूचा पूर्णपणे वापर नाही करता येत आहे तो दिनेश याला. धावसंख्या दोन धावांची भरून धावसंख्या होते ती 14, विनबाद 14, दोन चेंडू 14 धावा. पुढचा चेंडू, पुढचा चेंडू फुलटॉस आणि आज चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि अतिशय उत्कृष्ट असा झेल गरीब बाद. पंचांचा निर्णय बाद, दिनेश बाद. दिनेश बाद होतो इथे आणि फलंदाजीला येतोय तो मयूर कदम. कदम कदम बढाते जा और अपने टीम के लिए रन बनाते जा. धावा इथे येणं खूप आवश्यक आहे. चेंडू स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न पण चेंडू मिस होतोय. चार चेंडू 14, धावसंख्या 14 धावांवर अजून कायम. बघू, अजूनही दोन चेंडू शिल्लक. दुसऱ्या षटकातल्या दोन चेंडू वर काय पराक्रम करू शकतो तो. अतिशय सुंदर असा फटका मारला आणि चेंडू चार धावांसाठी सीमारेषा पार चौकार. धन्यवाद. मंगेश दोन चौकारांसह 8 धावांवर. बघूया पुढचा चेंडू. चेंडू फुलटॉस घेतलाय आणि चेंडू सरळ दिशेने मारतोय आणि अतिशय उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण. परंतु दोन धावा चोरल्या तिथे आणि दोन धावांनी धावसंख्येत भरून धावसंख्या होते ती 20. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 20, एक गडी बाद 20. डीजे धन्यवाद डीजे. गोलंदाजीला इथे येतो तो लिली. स्ट्राइक राहतो मयूर कदम. अजून एकही चेंडू खेळला नाही तो मयूर कदम. बघूया पहिल्याच चेंडूवर काय करतोय ते मयूर कदम. कदम कदम बढाते जा और अपने टीम के लिए रन बनाते जा. बघूया मयूर कदम स्ट्राइक करतो तो रिव्हर्सचा फटका आणि चेंडू एक धाव चोरताय ते. अपील केलाय ते परंतु एक धाव पूर्णपणे यशस्वी केले ती कोकण बॉयज संघाने. अतिशय उत्कृष्ट रनिंग बिटवीन द विकेट. संघाला धावा येत नाहीये तर धावा मिळवण्यासाठी रिव्हर्सचा फटका करण्यात आलेला होता परंतु त्याने सुद्धा काय फायदा झाला नाहीये. आणि फुल आणि अतिशय उत्कृष्ट असा चेंडू लिलियाच्या गोलंदाजीतून. बघूया पुन्हा गोलंदाजीसाठी सज्ज. लिली स्ट्राईक वर आहे तो मंगेश. बघूया काय करते आणि चेंडू कट केला आणि चेंडू सीमेकडे धावताना
चार धावांसाठी चेंडू सीमारेषे पार चौकार डीजे धन्यवाद डीजे छान असा कट केला आणि चार धावा मिळवल्यात तर मंगेश याने तीन चौकार मारले आतापर्यंत मंगेश याने बघूया या चेंडूवर काय करतोय ते मंगेश ओ अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी चेंडू मिस करतोय तो मंगेश कुठेतरी तर संघाला धावा काढण्याचा प्रयत्न सुद्धा करतोय पण कुठेतरी चेंडू मिस सुद्धा होत आहेत त्याचा खूप मोठा फटका पडू शकतो आपल्या संघाला याची त्याला जाणीव आहे की नाही माहीत नाही परंतु खूप उत्कृष्ट असे प्रयत्न करतोय चेंडू पुन्हा एकदा मिस करतोय तो मंगेश उत्कृष्ट अशी गोलंदाजी ते लिलियाच्याकडून लिलियाला समजलं की त्याला शॉर्ट पिच बॉल मारता येत नाहीये त्यामुळे तो सुद्धा वारंवार शॉर्ट पिच गोलंदाजी करतोय आणि त्यावर त्याला यश मिळतंय उत्कृष्ट अशी फलंदाजी म्हणता येणार नाही इथे आणि चेंडू पुन्हा एकदा कट केलाय कट करून क्षेत्ररक्षक मागे आणि चौकार चार धावांसाठी घेऊन जाताना दिसतात आपल्याला अतिशय ऊन असल्यामुळे खेळाडूंना खूप ताण लागले पण इथे चेहरा धुताना दिसतायत पुढील सामन्यासाठी नोंद घ्यावी वाल्मिकी संघाच्या कर्णधाराने इथे स्टेज जवळ संपर्क साधावा आणि नाणेफेकीचा कौल करून घ्यावा तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 19 29 18 चेंडू 29 धावा झाल्या आतापर्यंत आणि स्टेजवर आगमन झाले ते साई दादा यांचं कृपया त्यांनी स्थानापन्न व्हावं ही विनंती चौथा आणि शेवटचा षटक घेऊन येतोय तो सागर आपल्या संघासाठी चौथा षटक घेऊन येतोय तो सागर बघूया काय करतोय आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतोय चौथा आणि निर्णायक षटक ज्या षटकामध्ये मोठे मोठे फटके बसतात अवांतर चेंडू धावसंख्या एके धावाची भर होऊन धावसंख्या होते ती 30 तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 30 मयूर कदम हा उत्कृष्ट क्रिकेटपटू तर आहे तसंच तो कबड्डीपटू सुद्धा आहे आणि त्याने बाहेर कित्येक सामन्यांमध्ये विजय मिळवून आणलेला आहे पण आत्ता मात्र रनआउट होतोय तो मंगेश तसाच धावत तो आपल्या धन्यवाद मंगेश आप बाद होतोय आणि त्याच्या जागेवर जातोय तो सागर गोलंदाजीला सुद्धा सागर आणि फलंदाजीला सुद्धा एक सागर आलाय तो धावांचा सागर बनवू शकतो का इथे ते बघण्यासारखं राहील वाईड बॉल पंचांचा निर्णय अवांतर चेंडू आणि धावसंख्या देखील धावेची भरून धावसंख्या होते ती वाईड पंचांचा निर्णय अंतिम राहील पंचांशी वाद घातल्यास पेनल्टी अथवा संघ बाद करण्यात येईल याची नोंद घ्यावी धावसंख्या होते ती 32 एका अवांतर चेंडूची धावसंख्या वाढवून धावसंख्या होते ती 32 बघूया चेंडू भिरकावला आणि चेंडू सहा धावांसाठी सीमारेषेपार षटकार डीजे
धन्यवाद डीजे। सागर गोलंदाजी करतो तो सागर आणि अवांतर चेंडू, पुन्हा एकदा अवांतर चेंडू, सागर इज ऑन प्रेशर, गोलंदाजीला टप्पा समजत नाही त्याला कुठे ठेवायचा ते, फलंदाज सारखा स्ट्रगल करतो त्याच्यामुळे त्याला चेंडूचा टप्पा समजत नाहीये। दोन चेंडू आणि धावसंख्या होते ती 39। एक बाद 39, दोन चेंडू 40 धावा, एक बाद 40। रिव्हर्सचा फटका आणि या चेंडू बीट होतोय। मयूर खेळतो तर स्ट्राईकला तो मयूर आहे, बघूया पुन्हा एकदा काय करतोय। स्ट्रगल झाला आणि चेंडू भिरकवला 6 धावांसाठी सीमाबार सीमारेषेबाहेर षट। उत्कृष्ट असा फटका मारलाय तो मयूर याने, दोन षटकारांची आतिषबाजी केली ती याने मयूर याने। प्रेक्षक ज्या साठी इथे आलेले असतात, ज्याच्यासाठी आतुरलेले असतात, ते फटके पाहायला मिळतात ते याच्या फलंदाजीतून। आणि हा अवांतर चेंडू, धावसंख्या एके धावाची भरून धावसंख्या होते ती 46, दोन बाद 46, चार चेंडू आणि 46 धावा। पुढचा चेंडू, चेंडू पुन्हा एकदा स्ट्रगल करून मारण्याचा प्रयत्न लेग साइडला, परंतु चेंडू मिस होतोय। शेवटचा षटकातला शेवटचा चेंडू राहिलाय, या चेंडूवर काय करतोय ते बघण्यासारखं राहील। मयूर सज्ज, गोलंदाजीला सागर सज्ज, पुढे स्टेप आउट करून मारलाय चेंडू हवेत आणि चेंडूचा खाली क्षेत्ररक्षक झेल घेतोय मयूर बाद। चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 46। डीजे संघाने लवकरात लवकर स्टेजशी संपर्क साधावा सगळ्या खेळाडूंनी, वाल्मिकी संघाच्या लवकरात लवकर स्टेज जवळ उपस्थित राहावे। वाल्मिकी 11 संघ वर्सेस संघर्ष 11, अतिशय झुंजार अशी खेळी होणार आहे। शेवटचा सामना, पहिल्या पारीतला शेवटचा सामना होणार आहे तो वाल्मिकी आणि संघर्ष 11 या संघामध्ये। दोन मोठ्या युद्धांमध्ये लढाई होणार आहे इथे ते या युद्धभूमीवर, या क्रिकेटच्या मैदानावर, ते म्हणजे वाल्मिकी आणि संघर्ष 11 संघात। लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यावं कोकण बजाने, आपल्याकडे वेळ कमी आहे फार।
सव्वा दोन वाजलेले आहेत तिथे, अजून आपल्याला बरेच सामने खेळायचे आहेत, नाहीतर पुढील येणाऱ्या सामन्यामध्ये आपल्याला षटकं कमी करावे लागतील, ज्याचा परिणाम प्रत्येक टीमला भोगावा लागेल. धन्यवाद विजय. वाल्मिकी संघाने लवकरात लवकर यावा. जरा पुकार ऐका आणि लवकरात लवकर या वाल्मिकी संघाने स्टेज जवळ. आतापर्यंत एकच खेळाडू आलेला दिसतोय त्यांचा. साई कसबे यांना विनंती करतो की त्यांनी संघर्ष इलेव्हन आणि वाल्मिकी इलेव्हन या दोघांमध्ये होणारे नाणेफेकीचा कौल करावा. धन्यवाद डीजे. वाल्मिकी संघाने नाणेफेकीचा कौल जिंकून गोलंदाजीचा निर्णय घेतला आहे. बघूया दिनेश बॉलिंगसाठी सज्ज. चेंडू, पहिलाच चेंडू मिस टाइम होतो इथे आणि चेंडूवर एक धाव मिळते. एका धावेने संघाचं खातं उघडतो ते स्टार इलेव्हन संघाचं. लिली हा आपल्या संघाचं खातं उघडतोय, परंतु त्याचं मात्र खातं अजून उघडलं नाहीये, कारण का लेग बाय होता. बघूया पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज दिनेश. पुढचा चेंडू स्ट्राईकला येतो रवी. बघूया काय करतोय रवी. रवी असा फटका फिरवण्याचा प्रयत्न करणार, गच्चाळाचं यष्टीरक्षण आणि चेंडू चार धावांसाठी सीमारेषा पार चौकार. डीजे. त्याला साथ मिळत नाही ते त्याच्या क्षेत्ररक्षकांची. यष्टीरक्षक चेंडू सोडतो म्हणून त्याला मगाशी चार धावा मिळाल्या आणि चेंडू ऑफ साईडला फटका मारलाय, चेंडू जोरात आणलाय आणि क्षेत्ररक्षक त्याच्या मागे, परंतु चेंडू चार धावांसाठी सीमारेषा पार चौकार. धन्यवाद डीजे. दिनेश पुढचा गोल चेंडू टाकण्यासाठी सज्ज. चेंडू बिरकावलाय, चेंडू हवे, चेंडू पार पार षटकार सहा धावांसाठी. डीजे मारी मारी. धन्यवाद. टप्पा तो कुठेतरी चुकतोय आणि त्यामुळे त्याला एवढी मोठी आतिषबाजी होते चौकार आणि षटकारांची. दिनेश याला चेंडू पुन्हा एकदा कट केला आणि चेंडू पाठीमागे जातोय तो चार धावांसाठी सीमारेषेबाहेर चार षटकार चौकार. Take it.
धन्यवाद तुझे. खूप महाग षटक गेले हे. 19 धावा आल्यात तब्बल त्याही केवळ 5 चेंडूंमध्ये. खूप वाईट अशी गोलंदाजी कोकण बज संघासाठी. चेंडू पुन्हा एकदा बिरकवला आणि चेंडू पुन्हा एकदा षटकार 6 धावांसाठी. डीजे उत्कृष्टाची फलंदाजी करताना रवी आपल्या स्टार इलेव्हन साठी संघासाठी करताना. रवी जो सूर्याचं दुसरं नाव आहे आणि जो आता उन्हामध्येच तापला एवढा की ज्याने पूर्ण दिनेश या गोलंदाजाला पूर्ण आग लावून टाकली आणि दुसरं षटक घेऊन येतो तो उतेकर. नाव काय? सागर उतेकर. अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी केली ती पहिल्या षटकामध्ये सागर याने. 6-4, 4-7, 4. मार्ग मोकळा करण्यासाठी दोघं खूप लढतायत आणि सागर सुद्धा आपल्या कोकण बॉयज साठी खूप लढतोय परंतु त्यांना काही यश प्राप्त होत नाहीये. इथे चेंडूचा टप्पा ॲक्युरेट मिळत नाहीये त्यांना. चेंडू पुन्हा एकदा स्टेप आउट करून मारला आणि चेंडू चारसाठी सिमरच्या पार चौकार. पुढचा चेंडू आणि पुढचा चेंडू बीट होतो. इथे डॉट काढलाय तो सागर याने. अशाच चेंडूंची गरज आधी होती. आता मात्र वेळ हातातून गेले, संधी हातातून निसटले असं कुठेतरी दिसतंय. वेळ फार महत्वाची असते आणि या चेंडू आव्हानतर चेंडू धावसंख्या 41 भरून धावसंख्या होते ती 34. किती बॉल झाले? 3 बॉल 34, 3 चेंडू 34 धावा. एसके चॅम्पियन्स ट्रॉफी मुळे एक एक नवीन नवीन तारा इथे आपल्याला पाहायला मिळतोय. एक एक नवीन खेळाडू आपल्याला नवीन इथे उभारताना दिसतोय. ते फक्त आणि फक्त एसके चॅम्पियन्स ट्रॉफीमुळे. पीट काढतो आणि या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 36. डीजे मारी मारी.
मैदानाच्या बाहेर पार्किंग लॉट मध्ये गेलेला आहे. बघा पुढचा चेंडू, मयूर स्ट्राइक वर आहे तो लिली, आणि लिलीचा कट लागतो आणि इथे एक धाव मिळते. मात्र इथे ओव्हरथ्रो होतोय, परंतु रन न घेण्याचा, धाव न घेण्याचा निर्णय घेतलाय तो रवी याने, कारण की त्याला माहिती आता इथे विकेट गमवून काय अर्थ नाहीये. संघ आपल्या पारड्यात झुकलेला आहे. अजूनही दोन चेंडू शिल्लक. बघूया स्ट्राईक वर आहे तो रवी, गोलंदाज मयूर, फुल टॉस आणि चेंडू सीमारेषेबाहेर, सहा धावांसाठी षटकार आणि सामना विजयी करतोय तो रवी स्टार इलेव्हन संघासाठी. जिंकलेल्या संघाचं अभिनंदन आणि हरलेल्या संघाचं कौतुक. डीजे